नमस्कार, मी संतोष बाबूराव कोळी, मुक्काम श्रावण तालुका तासगाव, जिल्हा सांगली. माझे क्षेत्र 2.5 एकर आहे. दुसऱ्या वर्षाचे हे पीक आहे, परंतु जरा ह्या प्लॉटमध्ये कॅनॉपीचा प्रॉब्लेम होता पहिल्यांदा, आणि परत लांबी मंजाला मिळत नव्हती मागल्या वर्षी. यावर्षी लांबीसाठी जरा मी प्रयत्न करायचं म्हणून ठरवलं होतं. मी जरा हरियालीमध्ये जाऊन चौकशी केली. त्यावेळी फिनोजन कंपनीची 10-10 जरा वापरण्यास मला सल्ला मिळाला. त्यामुळे मी 2 वेळा ESSला वापरले. चांगली कॅनॉप पण वाढली आणि मण्याची साईज पण चांगली लांब झाली, आणि ह्या वर्षी मागल्या वर्षी चांगला रिझल्ट मला मिळाला. फ्लावरिंगच्या स्टेजला 1 किलो एकरी प्रमाणे ESS असलेलं मी ह्या वर्षी वापरलं आहे. रिझल्ट पण चांगले छान मिळाले आणि लांबी पण चांगली मिळाली, आणि कॅनॉपी पण अजूनपर्यंत कॅनॉपी चालू आहे. कॅनॉपी काही बंद पडली नाही. सर्व शेतकऱ्यांना मी सांगू इच्छितो की फिनोजन कंपनीचे हे सर्व प्रोडक्ट वापरण्यास अजिबात काही हरकत नाही. निसंकोचपणे वापरावेत. धन्यवाद. नमस्कार. फिनोजेनची खते वापरून पिके येतील मस्त आणि उत्पन्न होईल भारदस्त. एकदा फिनोजेन वापरून बघाच आणि खात्री करा. परिणाम बघून तुम्हीच बोलाल, इतकं जोमदार पीक कसं. तुम्ही वापराल आणि जगाला सांगाल. समृद्ध शेतकऱ्याची निवड फक्त एकच, फिनोजेन न्यूट्रिगेशन.